अहो रफिक भाई रत्न पण आलो आता बघून जागाच नाही हो बसायला. पाच काही बघ त्याच्यावर बैस. कुणाचा आहे कुणाचा नाही त्यांचा आहे त्यांचा विचार त्यांना. विचारता दादा पाच का तुमचा आहे का? हो माझाच आहे हो. जरा बसू काय? नाही नको. का हो? अहो कलिंगड फुटतील. हो अच्छा कलिंगड आहेत. नाही कलिंगड नाही त्यात खिले आहेत. कलिंगड तुमचे फुटतील. काय